माय माऊली नमस्कार. सणवार उत्सव उपक्रमात आज आपण बिल्वपत्र कधी तोडावे व केव्हा तोडू नये याबद्दल एक शिवभक्तासाठी आवश्यक माहिती अभिवाचनातनं ऐकूया. हर हर महादेव की शंभो, हर हर महादेव की शंभो. भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र म्हणजेच बिल्वपत्र अतिशय पवित्र मानलं जातं. शिवपुराणात बेलपत्राला अनंत पुण्यदायी म्हटलं आहे. मात्र हे बेलपत्र कधी तोडावं, कोणत्या दिवशी टाळावं हे जाणून घेणं गरजेचं होय. बेलपत्र तोडण्याचा योग्य दिवस आणि वेळ. सर्वोत्तम दिवस म्हणजे सोमवार. सोमवार हा भगवान शंकराचा अत्यंत प्रिय दिवस. या दिवशी बेलपत्र तोडलेलं अधिक पुण्यकारक मानलं जातं. मान्य दिवस कोणते? तर मंगळवार, गुरुवार, शनिवार या दिवशी सुद्धा बेलपत्र तोडले तरी चालते. ब्राह्ममुहूर्तात तोडणं उत्तम म्हणजे सकाळी 4 ते 6. सूर्योदयापूर्वीचा वेळ पवित्र मानला जातो. या वेळेत बेलपत्र तोडलं तर त्यात पवित्रता आणि तेज अधिक असतं. तोडल्यानंतर ते लगेच पाण्याने स्वच्छ धुवावं, पूजेसाठी वापरावं. आता आपण बघूया कधी बेलपत्र तोडू नये. अमावास्या, पौर्णिमा, चतुर्थी, अष्टमी, संध्याकाळी किंवा रात्री या दिवशी किंवा वेळेला बेलपत्र तोडणं निषिद्ध मानलं जातं. तोडल्यास त्याचा पुण्यदायी प्रभाव कमी होतो. तोडताना काय म्हणावं? बिल्वपत्र तोडताना पण काय म्हणायचं? बेलपत्र तोडताना हातात गंध असावा. खालील मंत्र बोलत तोडावं. ओम नमः शिवाय, ओम बिल्वपत्राय नमः अशा मंत्रोच्चाराने ते पवित्र होतं. त्यात सात्विकता येते. बेलपत्र कसं असावं? तर बेलपत्र 3 पानांचं एकत्र असलेलं त्रिदळ असलेलं असावं. पान ताजी हिरवीगार असावं. पान फाटलेलं, कीड लागलेलं, सुकलेलं नसावं. अर्पण करताना बेलपत्रावरच्या खालच्या बाजूने म्हणजे गुळगुळीत बाजूने अर्पण करावं. शिवलिंगाला उलट बाजू म्हणजे धारदार रेष असलेली बाजू वर ठेवून व्हावं. पुन्हा वापरता येतं का? बिल्वपत्र पुन्हा वापरता येतं का? प्रश्न पडलाय. होय, एकदा अर्पण केलं बेलपत्र पुन्हा वापरता येतं. शिवलिंगावर वाहिलेलं बेलपत्र हे शिवप्रसाद असतं. ते टाकू नये. उगाच नासाडी न करता स्वच्छ ठेवून योग्य वेळी परत पूजेसाठी वापरता येतं. एक पवित्र विचार आपण आता ऐकूया. बिल्वपत्र ही केवळ एक झाडाची पानं नाहीत, तर ती भक्ती, श्रद्धा, शुद्ध भावनेची प्रतीक होय. बिल्वपत्र ही एक झाडाची पानं नाही बरं का, तर ते 3 त्रिदल म्हणजेच भक्ती, श्रद्धा, शुद्ध भावनेचे प्रतीक होय. जय महाकाल, जय वैजनाथ, जय शिवशंभो, जय शिवशंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो.